मित्रांना भेटतोय, पहिल्यांदा आपल्याला नमस्कार आणि माझ्याकडून दिलगिरी व्यक्त करतो की मला थोडा रस्त्याच्या त्याच्यामुळे उशीर झाला, तेव्हा माझ्या वतीने पहिल्यांदा दिलगिरी आपल्या सर्व मित्रांची। आजच्या प्रेसला गोवा राज्याचे आमचे शिवसेनेचे प्रमुख राज्यप्रमुख नितेश कामत, भारतीय कामगार सेनेचे शंकर पंडित आणि त्यांचे सर्व कंपन्यांमधले सहकारी आणि माझे चंदन कुमार हे दुसरे कामगार सेनेचे सहकारी आहेत। मित्रांनो, आम्हाला इथे येण्याचं कारण आहे आपल्या समोर पहिल्यांदा गेल्या 2.5-3 वर्षात कारमानी चळवळीत काम करत असताना एक आझाद मैदानातलं आंदोलन सोडलं तर पहिल्यांदा आज आपल्या समोर मला प्रेस घ्यावी वाटली। त्याचं कारण असं आहे की उद्या आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करणार 2 दिवसामध्ये, म्हणजे 15 तारखेला 9ला क्रांती दिन होता या ठिकाणी, आणि गोव्यामध्ये कामगारांनी आपल्या प्रश्नावर बोलू नये, कामगारांनी आपल्या प्रश्नावर मिटिंग घेऊ नये, कामगारांनी एकत्र येऊ नये, अशा पद्धतीचं अतिशय दबावाचं आणि दहशतीचं राजकारण कुणाच्या माध्यमातून, मग याला कंपनीचं राजकारण कारणीभूत आहे का सरकारचा पोलिसांचा अप्रत्यक्ष दबाव आहे हे कळायला मार्ग नाही, परंतु अशा पद्धतीचा दबाव प्रथमच आम्ही गोव्यामध्ये अनुभवला। या ठिकाणी या सगळ्या कामगारांना संबोधित करण्यासाठी आम्ही वर्ध्यामध्ये जो आपला MIDCचा भाग आहे तिथे एक बैठक आयोजित केली होती, ज्याच्यामध्ये विविध कंपन्यांचे, म्हणजे एकाच कंपनीचा नाही, फार्मा सेक्टरमधील कंपन्यांचं सध्याचं राज्यातील धोरण काय आहे, देशातील धोरण काय आहे आणि ग्लोबली काय धोरण असणार आहे भविष्यामध्ये, त्यांच्या लढ्याचं, त्यांच्या एकत्रित येण्याचं, त्यांच्या प्रश्नाचं, या संदर्भात बैठक होती। इमिडिएटली इथल्या तथाकथित कंपनी किंवा सरकारने कुणाच्या माध्यमातून दबाव आणला हे कल्पना नाही, परंतु पोलिसांच्या नोटीस आल्या। मी आपल्याला ती नोटीस दाखवू इच्छितो की इथे मेस्मा चालू, अरे मेस्मा जरी ऍक्ट असला तरी बैठक घेणे, कामगारांशी संवाद साधणे किंवा बोलणे किंवा सरकारी प्रतिनिधींशी चर्चा करणे याच्यावर देखील इतकी बंदी असेल तर मी तुम्हाला हे दाखवतो। पोलिसांची नोटीस आहे गोव्याची, माझे जे या ठिकाणचे प्रमुख आहेत शंकर पंडित यांना पाठवली घरी, त्यांना दबाव आला। पहिला हॉल अप्रत्यक्षरित्या त्या हॉटेलच्या मालकाला फोन करून दबाव करून रद्द करावा। त्याच्यानंतर आम्ही दुसरं सभागृह घेतलं विरण्यामध्ये एका टेम्पल समितीचं, त्या टेम्पल समितीवर सुद्धा दबाव आला आणि तेही रद्द करावं। त्याच्यानंतर तिसरं सभागृह घेतलं, तिसऱ्या सभागृहामध्ये कम्युनिटी हॉल घेतला आम्ही छोटा, तिथे सुद्धा पोलिसांचा संपूर्ण गराडा। माझी गाडी, मी एअरपोर्टला येणार होतो, मला माहित नाही कोविड इन्सिडेंट काय आहे, पण सकाळी पुण्यावरून येणारी गोव्याची फ्लाईट अचानक लँड व्हायच्या अगोदरच व्हिजिबिलिटी दिसत नाही म्हणून ती फ्लाईट बँगलोरला ट्रान्सफर, म्हणजे काय माझी वेळ चुकवायची होती इथल्या कार्यक्रमाची, ते काय समजलं नाही, पण तो कदाचित मी सांगतो कोइन्सिडन्स असावा, कारण व्हिजिबिलिटी नव्हती। मी 11 वाजता आलो, एअरपोर्टच्या बाहेर बोललो तो पोलीस इज फॉलोइंग मी, म्हणजे आम्ही कोणी क्रिमिनल आहोत? आम्ही कामगारांच्या प्रश्नासाठी कामगारांच्या, तर मी त्या सभागृहात पोहोचलो, कामगारांना आम्ही ऍड्रेस केलं, कुठेही काही म्हणजे अशांतता नाही, औद्योगिक पीस खराब करण्याचा आमचा हेतू नाही,